नाशिक मधील शिर्डी सिन्नर महामार्गावरील पाथरे शिवाराजवळ आज सकाळी भीषण अपघाताची घटना घडली आहे. खासगी बस आणि ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात झालाय. या अपघातात 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते तर अनेक जण जखमी असल्याचीही भीती व्यक्त केली जाते. यात बसमधील सर्वाधिक प्रवासी जखमी झाल्याचं म्हटलं जात आहे. मृतांचा आकडा वाढू शकतो अशी प्राथमिक माहितीही मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून नाशिकला येणाऱ्या खासगी बस नाशिकहून सिन्नरच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकची समोरासमोर धडक झाली. यावेळी पाथरे ते पिंपळवाडी टोलनाक्यावर एकेरी वाहतूक सुरू होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांच्या मदतीनं तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं. यातील जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघाताचे अनेक फोटो समोर आले असून त्यातून अपघाताची भीषणता स्पष्ट होते. या अपघातात ट्रकचा चक्काचूर झाला असून बस एका बाजूने पूर्णपणे तुटली आहे. या अपघातग्रस्त बसमधून ठाणे परिसरातील जवळपास 50 प्रवासी शिर्डीला जात होते. उल्हासनगरहून शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनासाठी 15 बसेस निघाल्या होत्या. या बसेसमधील एका बसला हा भीषण अपघात झाला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अपघाताच्या चौकशीचे निर्देश दिले असून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाखांची मदत जाहीर केली आहे. तसेच जखमींच्या उपचाराचा खर्च पूर्णपणे शासन उचलणार आहे.